हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे रश्मी सोनुने. तर आज मी तुम्हाला एक माझ्या सरांशी भेटवणार आहे. माझे सर मॅडम हे अमरावतीत आले आहे, ज्यांच्याकडे मी 2004 ग्रॅज्युएशन कम्प्लीट झाल्यावर त्यांच्याकडे पहिल्यांदा जॉबवर लागली होती. जेव्हा मला काहीच येत नव्हतं तर ते आले आहे, तर मी त्यांना भेटायला चालली आहे. त्यांनी माझे मुलं पण अजून बघितले नाही, तर मी जात आहे. तर तुम्हाला तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, म्हणजे बघायचा आहे, कारण त्यांनी मला खूप साथ दिला माझ्या कठीण काळात पण, मला खूप साथ दिला आणि आता पण साथ देत आहेत. आता सर भेटले होते ऑफिस सुटल्यावर, तर त्यांनी मला मिठाई वगैरे दिली, तर ती पण तुम्हाला दाखवते. सरांनी मला ही संत्रा बर्फी दिली, तर आता मी भेटायला जात आहे. तर चला आता त्यांच्या घरी जाऊया. अच्छे टिके पे रहे. हे माझे सर आहेत आणि माझे मॅडम आहेत, त्या दोघेही टॅक्स प्रॅक्टिशनर आहेत. मी जेव्हा ग्रॅज्युएशन झाली तेव्हा मी सरांकडे पहिल्यांदा लागली. त्यांनी मला वडिलांसारखं बघितलं, मॅडमनी पण मला आईसारखं शिकवलं. माझी आई कशी घरातले कामं शिकवते असं त्यांनी मला ऑफिसमधले कामं शिकवले. यांचा सपोर्ट मला खूप आहे आणि होता आणि अजूनही आहे. तर तुम्हाला भेट करून देणार होती मी अरुण दिली. तर हे माझे गॉडफादर आणि गॉडमदर आहे. रश्मी पण तशीच आहे, खूप गोड, खूप मेहनती, डेडिकेटेड. म्हणजे एक तर्फी नाही आहे, दोन्ही तर्फी आहे, म्हणून आहे. मला खूप सपोर्ट केला सरांनी, मला खूप केला मॅडम. तर चालला गेला मुंबईला, सरांनी मला एकदम वडिलांसारखं वागवलं. सर्वांना सर्वात जास्त सपोर्ट तुमच्या साहेबांनी. आमचे ऑफिस म्हणजे ऑफिस सगळं आमचं ओपन दरबार काम करू. तर बघितला सगळ्यांनी व्हिडिओ, हे माझे सर होते आणि मॅडम होत्या. तर मला जेव्हा काहीच यायचं नाही तेव्हा यांनी मला शिकवलं. मला इव्हन तर फोनसुद्धा उचलाय, म्हणजे फोनवरसुद्धा बोलण्याची भीती वाटायची. तर आज मी जे काही आहे त्यांच्यामुळे आहे आणि असं नाही करू. आणि त्यांच्यामुळे मला खूप काही शिकायला मिळालं, अजूनही शिकायला मिळते. त्यांच्यामुळे मी म्हणजे पूर्ण कम्प्युटरमध्ये एक्सपर्ट झाली म्हटलं तरी चालते. आणि मला भरपूर नॉलेज आलं त्यांच्याचमुळे. आणि मला त्यांचा खूप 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 सपोर्ट आहे आणि त्यांचा खूप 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 आशीर्वाद आहे. आणि कारण की मी माझ्या घरचं जे वातावरण होतं त्या वातावरणात राहणं मला खूपच अवघड होतं. पण ऑफिसमध्ये गेल्यावर मी ते सगळं विसरून जायची. ऑफिसमध्ये मला सरांनी खूप सपोर्ट केला, माझी सगळी परिस्थिती त्यांनी जाणून घेतली, फायनान्शियल आणि घरच्या प्रॉब्लेम्स वगैरे. आणि सर मॅडमनी मला एकच सांगायचं आहे की त्यांनी मला खूप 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 सपोर्ट केला आहे. तर त्यांना मनापासून धन्यवाद. आणि आज काही जे आहे मी त्यांच्या आशीर्वादामुळेच आहे आणि त्यांचा आशीर्वाद माझ्याकडे असाच राहो. आणि ते दोघं आणि त्यांची फॅमिली ते सगळे सगळे खूप खुश राहो. मी त्यांच्यासाठी फक्त हे एकच विश मागते की त्यांच्या आयुष्यात काहीही दुःख नाही येवो, काही पण अडचणी नाही येवो. ज्या असतील त्या लवकरात लवकर निघून जावो आणि त्यांचं आणि त्यांच्या घरी सगळेजणं खूप खूप खुश राहो. तर बघितले हे माझे गॉडफादर आणि गॉडमदर. आता बघू आपण पुढचा व्लॉग लवकरात लवकर. बाय.